माझी मला भ्रांत वाटली. मी परदेशी जाऊन मोठा माणूस व्हावं अशी त्याची इच्छा होती. त्याच्या त्या श्रद्धेला मी त्या अमरनाथच्या जागी लागले. मी का म्हणते अपघातात त्यापेक्षा तिथंच मी गेलो असतो. जन्माला येणारा प्रत्येक माणूस कधीतरी आयुष्यात चुकतोच ना. आणि स्वभाव धर्म असतो त्याचा तो अनादी कालापासून आलेला आहे ते दिवस तर चुकत आले पण माणसं ते काय काही पुढे सांगू नकोस. कसं काय मला आवडत नाही. उपकार करताना लवकर विसरलाच म्हणायचा तू. म्हणजे मी नाही ज्यावेळी तुला अपघात झाला होता ना त्यावेळी आधी तुला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. यांचं नाव श्रीकांत हजारे आहे. का म्हणून वाचवलंस तू मला श्रीकांत? का म्हणून वाचवलं? हे काय बोलतो आहेस तुझी? माझ्या समोर एक धडधडीत एक माणूस घटका मोजत आहे आणि मी ते पाहून करतो बसू. म्हणजे त्यावेळी मला जगायचं नव्हतं. कारण माझ्यावर विनाकारण आलेला तो आरोप तो कुठे होता? होय ना? होय. तू अमरनाथाच्या बहिणीला नकार दिलास ना लग्नासाठी म्हणून त्याने हा डाव खेळला होता तुला बदनाम करण्यासाठी. पण त्याचा तो पटना लवकरच उघडकीस झाला आणि सत्याचा अखेर विजय झाला. मला वाटत होतं हे अमनाचं कारण अजित हे बघ, आता तू माडीवर जा आणि थोडी विश्रांती घे चल. नंतर तुला त्रास होईल. चल. विचार करते आहे त्या अपघाताच्या ठिकाणी जर तू नसतास तर आमच्या अजितचं काय झालं असतं? काहीच होणार नव्हतं. दैव बलवंतार असला की देव सुद्धा कुणाच्या रूपाने धावत येतो. तुझे आभार मानायला हवे ना मला. माझे आभार मानायला एवढा मोठा उपकार काय केलं नाही. म्हणजे अरे काय केलं म्हणजे काय विचारतोस? माझ्या भावाला तू रक्त देऊन जीवदान दिलेस. आता मी सांगायला हवंय का तुला? थोड्या दिवसात तू माझी जीवनसाथी होणार आहे. जेव्हा पाहावा तेव्हा तुझा हाच आपला विषय चाललेला असतो. अरे थोडा धीर धर ना. अरे त्यात वागणं काय बोललाय मी? तुला तर हा विषय आवडत नसेल तू फक्त सांग की मी तुला आवडत नाही म्हणून. इतकं रागवायला काय झालं आता? थंडीने म्हणून एवढं रागवत आहे. तुला आपली सदा थट्टा वाटते आणि माझा जीव इथून वाचला हे माहित नाही तुला. आता ठीक आहे, आजपासून लग्नाचा विषय कर. लग्नाच्या विषय बन. मग आज काय काय संन्यास घ्यायला? म्हटलं तरी खरी. अरे वा. नाही तर इथं राहून तरी काय फायदा? असं का? तर मी सुद्धा संन्यासी होऊन तुझ्या पाठोपाठ तू कशाला?
तू आपली इथंच राहा. भावाचा संसार कर. विकास, तर आम्हाला भावनेच्या भरात काहीतरी बोलतोय. तू असं बोलायला नको होतंस रे. अरे तुझं मन जाणू शकते मी. तुझी मीना सर्वस्वी तुझीच आहे आणि तुझीच राहणार आहे. स्वीकार. भैया, भैया आलास तू? होय मीना. मीना, पण अजित कुठं आहे? आहे माडीला जाऊन झोपलाय तो. झोप. आज माझ्या जन्माचं सार्थक झालं. आज खूप खूप खुशीत आहे मी मीना. अरे श्रीकांत, तू केव्हा आलास? जागा थोडा वेळ. मग आमच्या मीनाने तुला चहा वगैरे दिला की नाही? हो दिला ना. पण नक्की दिलंय ना? नाही तर बायकोचा तरफदारी करू नकोस. खेळीच आहे भैया. अगं आता लाजायचं कशाला? आता थोड्या दिवसात लवकरच तुझा तो नवरा होणार आहे. भैया, हे बघ तू आता जास्त बोलू नकोस हा. फार थकलायस तू. अगं तुला कोणी सांगितलं मी थकलो आहे म्हणून? आज माझ्या अंगात दुप्पट अवसान आली आहे. भैया, आता तू अधिक बोलू नकोस म्हणजे बोलूच नकोस. अरे ते सगळं तर खूप अवधी आहे की अजून. अगं कुठलं अवधी आणि कुठलं काय घेऊन बसलीस ती? भैया आता स्वस्त राहतो. अरे आज तुम्ही सर्व माणसाने हे काय चालवलं आहे? फुकटचा सल्ला घेऊन मला नावमीत करू नका. मला आज खूप खूप बोलायचं आहे. माझ्या या पांगळ्या पायाची अधुरी कहाणी तुम्हाला सांगायची आहे मला. कारण कोण जाणे असा योग माझ्या पुढे आयुष्यात येईल की नाही ते. भैया, नको रे भैया. आज काही सुद्धा सांगू नकोस. काही बोलू नकोस. चल, आज तुला की रे विश्रांतीची फार गरज आहे. चल. विश्रांती म्हणजे आळस. आळस म्हणजे काम चुकारपणा. काम चुकारपणा म्हणजे आयुष्यातील अधिपात. फार मोठ्या जीवनाची समाप्ती. भैया, भैया तुला आज झालंय काय? आनंद. आनंद. आत्मानंदासारखा दुसरा क्षण नसतो माणसाच्या आयुष्यातील गोडी मला चाकायची आहे. भैया, उठ. तू आधी अजून आराम कर. नंतर बोलूया आपण. चल, उठ. छे, छे. उठ म्हणते ना. अगं अगं आता मला त्याची गरज नाही. या घटकेपासून मला काहीच होणार नाही रे. सर्व व्याधीपासून मुक्त होणार आहे मी आज. म्हणजे भैया, मीना, मीना किती घाबरतेस तू? अगं मला आज काहीच होणार नाही. निदान अपुरा राहिलेलं कार्य पूर्ण होईपर्यंत. कुठलं कार्य दादा? सांग, सांग भैया कुठलं? मीना, मीना अशी पुढे ये. श्रीकांत, तू सुद्धा असा पुढा ये. काय? हात दे तुझा. दोघेही सुखाने संसार करा. देवा ब्रह्माच्या साक्षीनं लग्न करण्यापूर्वी मी तुमचं लग्न केलं आहे. भैया, आजपासून सर्व पाशातून मुक्त झालोय मी. भैया, तुमच्या बोलण्यापासून मला काही सुचेना झाला. भैया
हाच तुझ्या मनात आहे तरी काय? वेड्या वेड्या उगाच वाईट वाटून घेऊ नकोस. आज तू मोठा प्रोफेसर बनला आहे. सर्व माणसाचं जीवन तुझ्या हातात आहे. असं दुबळं मन करून तुला शोधणार नाही. अरे आनंदा, माझ्यासारखे असे कितीतरी अभागी जीव तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसले आहेत. त्याच्यासाठी तुझ्या शिक्षणाचा उपचार कर. त्या सदैव विजयी होशील तू. अजित आज तरी कळली नाही. मग झालं तर. अरे त्यावेळी तू असा वागलास त्यात तुझी काही चूक नाही. ती चूक होती नियतीची. नियती घडवीत असते माणसाला जीवनात. त्याची पक्षपाती वादळी आल्यावर आयुष्याला चव येते. किती माझ्यासाठी स्वतःचे जीवन पर्वा न करता तुला रद्दी करतो. ते माझं कर्तव्य केले मी. आधी वडील भावाचं कर्तव्य, आई वडिलाचं कर्तव्य, माणुसकीचं कर्तव्य. अजित एक मन आहे. लाट मरोत पण लाटाचा पोशिंदा म्हणून नाही कधी. आमचा खरा पोशिंदा तू आहेस रे भैया. मला पटत नाही ते मीरा. अरे आज तुझ्यासारख्या मोठ्या भूगर्भ शास्त्रज्ञाचा आमच्या देशाला खरी गरज आहे. पण भैया थांब मीरा, अडवू नकोस मला. माझ्या जीवनातील ही अंतिम धडपड आहे. घायाळ झालेल्या पक्षाची व्यथा आहे. ही व्यथा नाही तर ती त्यागाची गंगा वाहती आहे. रक्त बंबाळ करते. त्यातूनच तुम्ही माझे भावंडे सुखी उडाला. अजित, तुला ऐकायची आहे माझ्या या अधूपायाची कर्म कहाणी? आता नको म्हणून सांगितलं ना एकदा. आज मी कुणाचाच ऐकणार नाही. माझ्या पुरता मी स्वतंत्र आहे. उठ भैया, तू थकला आहेस. तुमचे सारे सत्य स्वीन झालेले आहे. पण भैया तुझं हे बोलणं आमच्या हृदयात कायमचं घर करून राहणार आहे. कसं ते अनामिक भीतीने ती ग्रासला गेलायस तू. नाही मीना, भीती या शब्दाला मी माझ्या आयुष्यात कधीच स्थान दिला नाही. मला बोलू दे. नाही तर मला जे काय सांगायचं आहे ते अपुरच राहील. म्हणून सांगतोय, ऐका तुम्ही. भैया आता नको राहा. आमचं ऐकणार नाहीस का तू? चल, तुला विश्रांतीची फार गरज आहे आता. चल मीना, मला आता कायमचीच विश्रांती मिळणार आहे. भैया काल्यात त्या सानिध्यात. भैया अजित ऐक माझ्या अधूपायाची कर्म कहाणी. पण भैया थांब, मध्ये बोलून कसतो आनंदा. मी आता कुणाचंच ऐकणार नाही. आमच्या आई वडिलाचा छत्र काळाने हिरावून नेलं होतं. संसाराची सर्व जबाबदारी माझी. मी पुरता बांबारून गेलो. पण न डगमगता ह्या संसाराचा भोज माझ्या शिरावर घेतले मी. अजित, तू आता नोकरीवर होतास ना? त्याच अमरनाथच्या वडिलांनी त्याच अमरनाथच्या वडिलाच्या खाणीवर
मी सुपरवायझर म्हणून काम करीत होतो. मग पुढे काय झालं? मी अगदी प्रामाणिकपणे काम करीत होतो. शेठजीची माझ्यावर पूर्ण मर्जी बसली आणि अल्पावधीत मी सुपरवायझरच्या हुद्द्यावर गेलो. तसाच मी थोड्याच दिवसांनी मॅनेजर झालो. त्यावेळी तुम्हा सर्व भावंडांना मी शिक्षण दिलं. असेच माझे दिवस सरत गेले आणि एक दिवशी मी दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडलो. काय झालं भैया? काय झालं? माझा हा उत्कर्ष काही लोकांना पाहवलं नाही. ते कसं काय भैया? एके दिवशी त्यांनी कंपनी संप पुकारला आणि या संपाचा पुढारी मी आहे असे बोल सांगितले. कारण जे ते पत्र काढलं होतं त्यावर माझी सही होती. पण तू ती सही कशाला केली? मी नाही केली, मला फसवून केली गेली ती. मी कंपनीचा मॅनेजर असल्यामुळे महत्वाच्या कागदपत्रावर मी सही करायचा. त्याने मला न कळता कसली तरी फाईल आणली आणि त्या फाईलीखाली संपाच्या पत्रकाची कॉपी होती. मी गडबडीनं वरच कागद वाचलो आणि सही केली. फार वाईट झालं भैया. हे पाहून शेठजी माझ्यावर रागावले आणि त्या क्षणी मला कामावरून काढून टाकण्यात आलं. मग पुढे काय झालं भैया? एवढ्यावरच त्या लोकांचा राग गेला नाही. मी कोर्टात खेचीन म्हणून त्यांनी शेठजीच्या मुलाला अमरनाथला गोड बनून हाताशी धरले आणि मला जगातून कायमचा नष्ट करण्याचा त्याने बेत रचला. एके दिवशी अमरनाथच्या सहकार्याने संधी साधून माझ्यावर गाडी घातली आणि जो जीवावरचा पायावर निभावला आणि त्या वेळेपासून माझा हा पाय अधू झाला. भैया हो अमर माझ्या नजरेसमोर दिसला असता तर काय केलं असतंस तू आनंदा? त्याचा खून केला असता होय ना? पण ते काम तुझं नाही आनंदा. पण भैया पण त्याने तुला असा जन्माचा पांगळा करून टाकला. पण तरी पण तुम्ही सहन करू शकता. करायलाच हवं. आणि अजी तुला जाता जाता एक तत्वज्ञान सांगून जातो. त्या जगात खोटी मुखवटी घालून वावरणारी पुष्कळ माणसं आहेत. त्याचं खरं स्वरूप ओळखायला माणसानं शिकलं पाहिजे. यापुढे तुमच्या शब्दाबाई ते मला न सांगताच कळलं आहे. पण तूच या आता घराची जबाबदारी माणूस आणि यापुढे या घराचं सर्व काही तुला पाहायला आणि एक सांगतोय तुला अजित, मीना कधी सासरहून माहेरी आली तर तिला कधीच काही कमी पडू देऊ नकोस रे अजित. आणि अजित आणि आनंद आहे तुझे दोन डोळे आहेत. त्याच्यावर सदैव तू मायेची पाखर घाल. भैया अजून तुझं बोलून संपलं नाही का रे? मीना माझ्या बोलण्याचा कंठाळा आलास काय ग तुला? तसं नाही भैया, पण तू अशा स्थितीत बोलणं म्हणजे मला भीती वाटते. चल तू थकलेला आहेस, आधी विश्रांती घे. विचित्र वाटायचं माणसाला.
जशी दारूची माणसाला नशा चढते तशीच आज मला कसली तरी नशा चढली आहे. अरे अरे तुम्ही सर्वजण गप्पच का? बोला ना काहीतरी. काय बोलू आम्ही भैया? आज आम्हाला काही सुचण्याचं झालंय. इतकं भरावून गेलो आम्ही. नका बोलू, मीच बोलतोय आता. आणि कदाचित माझं हे बोलणं शेवटचं असेल. भैया भैया अरे अरे आनंद, अरे अजय कुठे दिसत नाही. आहे ते बाहेर गेला होता. जाऊ दे, त्याची एक वैशिष्ट्य सांगतोय मी तुम्हाला. फार वेगळ्या स्वभावाचा आहे. भावना प्रधान आहे आणि आणि त्याच्या कलेआड तुम्ही कधीच येऊ नका. नित्य नियम आणि बागेत फुलणाऱ्या फुलासारखी त्याची कला असायला पाहिजे आणि बहरली पाहिजे ती. तो सुगंध साऱ्या जगाला पसरला पाहिजे. नाटककार होण्याचं त्याचं ते स्वप्न साकार झालं पाहिजे. आहा, मीना मीना, आनंद. काय होतं भैया? भैया!